राजकारण केवळ सत्तेचा खेळ नसून समाज घडणीचं प्रभावी साधन असतं. हे प्रत्यक्ष कृतीतून दाखवून देणारं नेतृत्व म्हणजे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेशजी राणे. प्रशासन अधिक सक्षम, वेगवान आणि लोकाभिमुख करण्यासाठी त्यांनी उचललेली पावलं आज केवळ निर्णय न राहता संधीचे दरवाजे ठरतात. मत्स्य व्यवसाय खात्यातील ऐतिहासिक नोकर भरती आणि सिंधुदुर्ग जिल्हा बँकेत मोठ्या भरतीचे निर्देश हे त्याचं ठळक उदाहरण आहे. एकीकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री पद भूषवत असताना स्वतःच्याच विधानसभा मतदारसंघात जुगार अड्ड्यावर धाड टाकून झटपट पैसे कमावणाऱ्या व्यसनाधीन तरुणाईला जुगार, मटका, चरस, गांजा, गोवा बनावटीची दारू यांसारख्या अवैध व्यसनापासून दूर नेण्याचं धाडस नामदार नितेश राणे यांनी दाखवलं. तर दुसरीकडून मात्र तरुणाईला रोजगाराच्या नवनवीन संधी उपलब्ध करून देण्याची पायवाट सुद्धा नामदार नितेश राणे यांनीच दाखवली. त्यामुळे नामदार नितेश राणे यांनी विकासाचा लोकाभिमुख राजमार्ग सिंधुदुर्ग वासियांसोबतच महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या तरुणाईला दाखवून दिलाय. त्यामुळेच पालकमंत्री नितेश राणे यांच्या कार्याचं कौतुक होणं क्रमप्राप्त आहे. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं साईच्या चावडीवर स्वागत करतो. नितेश राणे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर मत्स्य व्यवसाय विभागाच्या आकृतीबंधाचा सखोल अभ्यास करून तब्बल 18 वर्षानंतर प्रथमच या खात्यात कर्मचारी भरतीचा मार्ग मोकळा केलाय. शासनानं विभागाच्या रचनेत सुधारणा करत एकूण 1397 पदांना मंजुरी दिली. यात 1059 नियमित आणि 338 बाह्य स्रोतातील पदांचा समावेश आहे. हा केवळ आकड्यांचा खेळ नाहीये, तर वर्षानुवर्ष मनुष्यबळाअभावी रखडलेल्या योजना, अपुऱ्या अंमलबजावणीमुळे अडचणीत आलेले मच्छीमार आणि शेतकरी यांना दिलासा देणारा निर्णय. ऑक्टोबर 2025 मध्ये मुख्य सचिवांच्या नेतृत्वाखालील उच्चस्तरीय समितीची मंजुरी आणि 11 डिसेंबर 2025च्या मंत्रिमंडळ बैठकीतील शिक्कामोर्तब हे नितेश राणेंच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याचं फलित. गट अ ते गट ड पर्यंतची सुसंगत पदरचना, क्षेत्रीय यंत्रणेचं बळकटीकरण, नवीन पदनिर्मिती, जुनी पद रद्द करून आवश्यक पदांचं पुनरुज्जीवन, या सगळ्यातून एक स्पष्ट दृष्टी दिसते. कार्यक्षम प्रशासन आणि रोजगार निर्मितीचा धडक निर्णय. 380 नवीन नियमित पदांची निर्मिती आणि टप्प्याटप्प्यानं होणारी भरती ही ग्रामीण व किनारपट्टी भागातील तरुणांसाठी आणि प्रामुख्यानं मच्छीमारांसाठी आशेची नवी पहाट आहे. 338 पद बाह्य यंत्रणेद्वारे भरण्याचा निर्णय घेताना निरस्त पदांवरील कर्मचाऱ्यांना प्राधान्य देण्याचा स्पष्ट निर्देश देण्यात आले. मासिक एकत्रित वेतनाची निश्चिती करून रोजगारास स्थैर्य देण्याचा प्रयत्न येथे दिसतोय. विकास करताना सामाजिक न्यायाचं भान ठेवणं ही नितेश राणेंच्या निर्णय शैलीची खासियत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करताना तरुणांच्या हातात काम दिलं तर गुन्हेगारी आपोआप कमी होते, या तत्वावर नितेश राणे ठाम आहेत. म्हणूनच जिल्हा बँकेत मोठ्या प्रमाणावर नोकर भरतीचे निर्देश देत त्यांनी आर्थिक स्वावलंबनाला चालना दिली. कायद्याची कडक अंमलबजावणी आणि रोजगार निर्मिती या दोन्हींचा समतोल साधणारी ही भूमिका आजच्या राजकारणात दुर्मिळ म्हणावी लागेल. नितेश राणे यांचं नेतृत्व हे घोषणा केंद्रित नाहीये, तर ते निर्णय केंद्रित आहे, हेच यातून दिसतंय. प्रशासनाला बळकटी, योजनांना गती आणि तरुणांना भविष्य हा त्रिसूत्री विकास मार्ग त्यांनी स्पष्टपणे आखलाय. मत्स्य व्यवसाय, सहकार, बँकिंग आणि कायदा सुव्यवस्था या सगळ्या क्षेत्रात एकाच वेळी सकारात्मक हालचाल घडून आणण्याची क्षमता हीच त्यांची खरी ताकद आहे. आज नितेश राणेंच्या निर्णयामुळे केवळ पद निर्माण होत नाहीये, विश्वास निर्माण होतोय. तरुणांच्या मनात, मच्छीमारांच्या आयुष्यात आणि प्रशासनाच्या कार्यपद्धतीत. युवा शक्तीला काम देत व्यवस्थेला शिस्त लावणारे नेतृत्वच उद्याच्या सक्षम महाराष्ट्राची पायाभरणी करतंय, एवढं निश्चित आहे.
तुर्तास आजच्या साईच्या चावडीवर येतात स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.